ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं सोके काढलाय ना व्हिडिओ बाई तर कंडिशन बेकार आहे म्हणून तर चालू नको करत. अब का सुद्धा मोठा मासे पकडायला परंपरा जो गावाकडली परंपरा आहे. बाबा जायचं आधी सांगतोय. काय रे काय
आपलंच आहे. इथे इथे जाऊया ना, तेव्हा तिथे पोहोचतात तिथे. निवान आता थांब, फिल्टर करायला ठेवलंय. रिसॉर्ट पेक्षा हे बरं आहे. काय किदा रिसॉर्ट पेक्षा हे बरं आहे. अरे वैताग येतो आता पहिल्यासारखं नाही.